नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी उत्कर्षा कांबळे तुमचं स्वागत करते आपल्या केमिस्ट्रीच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये। आपला चॅप्टर चालू होता हॅलोजन डेरिव्हेटिव्ह्ज। लास्ट लेक्चरला आपण याच्यामध्ये स्टडी केलं होतं न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन। त्याच्यामध्ये दोन टाइप बघितले होते, SN1 मेकॅनिझम अँड SN2 मेकॅनिझम। सबस्टिट्यूशन न्यूक्लिओफिलिक युनिमॉलिक्युलर रिॲक्शन अँड सबस्टिट्यूशन न्यूक्लिओफिलिक बायमॉलिक्युलर किंवा त्यालाच म्हणतात बायमॉलिक्युलर न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन SN2 मेकॅनिझम किंवा युनिमॉलिक्युलर न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन SN1 मेकॅनिझम। त्याच्यामध्ये आपण बघितलं होतं SN2 का म्हणतात, SN1 का म्हणतात। SN2 ची रिॲक्शन काय होती तर रिॲक्शन इन बिटवीन मिथिल ब्रोमाइड अँड हायड्रॉक्सिल आयन। ही वन स्टेपमध्ये रिॲक्शन होत होती। त्याच्या रिॲक्शनचा रेट कशावर डिपेंड असतो, वन स्टेपमध्येच होत होती, त्यामुळं एकच स्टेप रिॲक्टंट स्पेसिसवर रेट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ मिथिल ब्रोमाइड अँड हायड्रॉक्सिल आयन। त्या दोन्हीच्या कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंड असतो, त्यामुळे सेकंड ऑर्डर कायनेटिक फॉलो करतं ते। त्यानंतर SN1 मध्ये काय होतं तर फर्स्ट ऑर्डर कायनेटिक्स। ती रिॲक्शन होती टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड्स विथ हायड्रॉक्सिल आयन। मग टर्शरी ब्युटिल ब्रोमाइडमध्ये पहिल्यांदा काय होतं मेकॅनिझममध्ये आपण बघितलं होतं कार्बोकॅटायन इंटरमिजिएट तयार होतो। SN1 चं सांगते मी, कार्बोकॅटायन इंटरमिजिएट तयार होतो आणि तो कार्बोकॅटायन इंटरमिजिएट तयार झाला जो BR ग्रुप तुमचा हॅलाइड ग्रुप आहे तो लिव्हिंग ग्रुप निघून गेल्यानंतर कार्बोकॅटायन इंटरमिजिएट तयार होतो। ही जी पहिली स्टेप आहे कार्बोकॅटायन इंटरमिजिएटची ती स्लो स्टेप होते, त्यामुळे रेट जो डिपेंड असतो तो कशावर असतो, स्लो स्टेपवर डिपेंड असतो। टू स्टेप मेकॅनिझम आहे त्याचा। मग कार्बोकॅटायन तयार झाल्यानंतर तो कार्बोकॅटायन परत काय होतं तर रिॲक्ट एकदम फास्टली रिॲक्ट होतं, रिॲक्टिव्ह इंटरमिजिएट असल्यामुळे येणारा इनकमिंग जो न्यूक्लिओफाइल आहे OH मायनस इझिली तिथं अटॅक करतो, त्यामुळे पुढची स्टेप काय होते फास्ट होते। त्यामुळे SN1 मेकॅनिझमचा रेट फक्त कशावर डिपेंड असतो, टर्शरी ब्युटिल ब्रोमाइडवर। बाकीच्या हायड्रॉक्सिल आयनवर काय नसतो, डिपेंड नसतो। हे आपण मेकॅनिझम वगैरे सगळं बघितलं होतं। आजच्या लेक्चरमध्ये आपण त्याच्या पुढचा पार्ट स्टडी करणार आहोत, तर कोणता आहे तर फॅक्टर्स अफेक्टिंग ऑन सबस्टिट्यूशन रिॲक्शन किंवा न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन। आता त्या न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शनवर कोणते फॅक्टर्स अफेक्ट करतात ते आपण आजच्या लेक्चरमध्ये स्टडी करणार आहोत। चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया। फॅक्टर्स अफेक्टिंग SN1 अँड SN2 मेकॅनिझम। तो SN1 आणि SN2 मेकॅनिझम आहे, त्याच्यावर कोणते कोणते फॅक्टर्स अफेक्ट करतात ते आपण बघूया। आता फर्स्ट काय असणार आहे, नेचर ऑफ द सबस्ट्रेट, म्हणजे जो तुमचा रिॲक्टंट आहे ज्याच्यापासून रिॲक्शन होणार आहे त्याच्यावर डिपेंड असणार आहे नेचर ऑफ द सबस्ट्रेट। म्हणजे आता आपण SN1 मधला कोणता सबस्ट्रेट घेतलेला बघा, SN1 मध्ये टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड होता, SN2 मध्ये मिथिल ब्रोमाइड। मग तसंच काय असणार तर TS ऑफ SN2 मेकॅनिझम कशाचा, आता पहिला फक्त SN2 चं बघूया। नेचर ऑफ सबस्ट्रेट SN2, तर TS ऑफ SN2 मेकॅनिझम आठवते का बघा, SN2 मेकॅनिझम मध्ये काय होतं, TS मध्ये तुमचा येणारा इनकमिंग न्यूक्लिओफाइल आहे OH मायनस बॅक साईडने येतो BRच्या दुसऱ्या अपोजिट साईडनं। मग तिथं काय होतं डॉटेड लाईनने एक बॉन्ड ब्रेक होतो, एक बॉन्ड मेक होतो, म्हणजे एक दोन्ही बॉन्ड आपण डॉटेडने दाखवलेत बघा, OH तयार होणार पण आणि BR बॉन्ड ब्रेक होणार पण, हा दोन्ही डॉटेडने दाखवलेले आणि 3 हायड्रोजन ॲटम म्हणजे CH3 चे तुमचे 3 हायड्रोजन ॲटम। म्हणजे जो SN2 मेकॅनिझम मध्ये जी TS आहे ती काय पेंटा कोऑर्डिनेट। द TS ऑफ द SN2 मेकॅनिझम इज पेंटा कोऑर्डिनेट अँड दस क्राउडेड। पेंटा कोऑर्डिनेट असल्यामुळे ती काय क्राउडेड आहे, कारण एकदम क्राउडेड स्ट्रक्चर दिसते, एकदम गर्दी दिसते, पेंटा कोऑर्डिनेट अँड दस क्राउडेड। ॲज अ रिझल्ट SN2 मेकॅनिझम इज फेवर्ड इन प्रायमरी हॅलाइड्स अँड लिस्ट फेवर्ड इन टर्शरी हॅलाइड। त्यामुळं SN2 मेकॅनिझम जो आहे, SN2 जो मेकॅनिझम आहे तो कशामध्ये होतो तर प्रायमरी हॅलाइड्समध्ये होतो, म्हणजे CH3BR हे काय प्रायमरी हॅलाइड आहे। सो द SN2 मेकॅनिझम, कारण ते क्राउडेड स्ट्रक्चर पेंटा कोऑर्डिनेट होतं म्हणून SN2 मेकॅनिझम इज फेवर्ड इन प्रायमरी हॅलाइड्स अँड लिस्ट फेवर्ड इन टर्शरी हॅलाइड। लिस्ट फेवर्ड म्हणजे कमी प्रमाणात कशामध्ये होतं, टर्शरी हॅलाइडमध्ये होतं, आणि एकदम जास्त क्वांटिटीमध्ये किंवा जास्त रिॲक्शन कोण दाखवतात तर प्रायमरी हॅलाइड्स जास्त दाखवतात SN2 मेकॅनिझम, आणि टर्शरी हॅलाइड्स काय दाखवतात SN1 मेकॅनिझम। ते आपण एक्झाम्पलवरनं पण तुमच्या लक्षात आलं असेल। मग बघा आता SN1 मेकॅनिझम, अ प्लेनर कार्बोकॅटायन इंटरमिजिएट इज फॉर्मड। SN1 मध्ये काय होतं, SN1च्या मेकॅनिझम मध्ये प्लेनर कार्बोकॅटायन इंटरमिजिएट तयार होतो SN1 मध्ये। इन a planar carbocation intermediate is formed in SN1 reaction. It has no steric crowding. त्याच्यामध्ये काय काही स्टेरिक क्राउडिंग नाही, कारण 3च मॉलिक्युल असतात तुमचे वरची, CH3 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 आणि C+ तयार होतो, BR निघून गेल्यानंतर कार्बोकॅटायन तयार होतो। मग त्याच्यामध्ये काय होतं, कोणताच मॉलिक्युल्सना गर्दी नसते, काय नसते, क्राउडेड स्ट्रक्चर नसतं, स्टेरिंग नसतं, काही नसतं। मग बल्की अल्किल ग्रुप्स कॅन बी इझिली अकोमोडेड इन अ प्लेनर कार्बोकॅटायन। मग आता बल्की ग्रुप असतील, आता म्हणजे आता CH3 ला, आता C ला काय बघा तुमचा CH3 ग्रुप आहे, परत दुसरा एक CH3 आहे, 3 टोटल CH3 ग्रुप आहेत आणि प्लस आपण लिहितो कार्बोकॅटायन। मग तो जो CH3 आहे
तो CH3 परत C ला परत 3 हायड्रोजन, परत दुसऱ्या त्यात C ला परत ते 3 हायड्रोजन, CH3 म्हणजे काय 3 हायड्रोजन, इकडे पण 3 हायड्रोजन. पण हे प्लेनर स्ट्रक्चर असल्यामुळं जरी इथं क्राउडी ग्रुप असला तरी काही फरक पडत नाही, किंवा ते क्राउडीनेस आला तरी काय होतं, बल्की ग्रुप कॅन इझिली त्या प्लेनमध्ये, बल्की ग्रुप इझिली त्या प्लेनमध्ये अक्युमेट होऊ शकतो किंवा ते ऍडजस्ट होऊ शकतं त्या प्लेनमध्ये. बघा, ॲज अ रिझल्ट SN1 मेकॅनिझम इज मोस्ट फेवर्ड इन टर्शरी हॅलाइड. SN1 मेकॅनिझममध्ये काय टर्शरी हॅलाइड फेवर करतात अँड लिस्ट फेवर्ड इन प्रायमरी हॅलाइड. प्रायमरी हॅलाइड लिस्ट फेवर करतात आणि टर्शरी हॅलाइड मोस्ट फेवर करतात. मग आता तुम्हाला इथं लक्षात काय ठेवायचं आहे फक्त याच्यामध्ये फॅक्टर्स अफेक्टिंगमध्ये, पहिल्यांदा नेचर ऑफ द सबस्ट्रेटमध्ये SN1 साठी कोणतं प्रिफरेबल आहे, SN1 साठी टर्शरी हॅलाइड्स आणि SN2 साठी प्रायमरी हॅलाइड. हे फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे नेचर ऑफ द सबस्ट्रेटमध्ये. आता हे बघा, इथं या डायग्रामवरून तुमच्या लक्षात येतं, पहिला जो मॉलिक्यूल दाखवला आहे SN2 साठी मेकॅनिझमचं, ती तुमची ट्रान्झिशन स्टेट आहे. फर्स्ट जी आहे ते बघा NU मायनस, त्याच्यानंतर X इकडं मायनस आहे, H आहेत. हे बघा इथे हा जो तुमचा SN1 ची ट्रान्झिशन स्टेट, सॉरी SN2 ची काय आहे ट्रान्झिशन स्टेट आहे. मग त्या ट्रान्झिशन स्टेटमध्ये आहेत का पेंटा कोऑर्डिनेट, मग तिथं काय झालं बल्कीनेस आहे, जास्त बल्कियर ग्रुप्स आहेत, प्लेनर नाही आहे हे स्ट्रक्चर. मग आता हे ज्या स्ट्रक्चरमध्ये पहिल्यांदा तुमचे फक्त हायड्रोजन्स आहेत, तेच जर तुम्ही बल्की ग्रुप वाढवला म्हणजे ह्या कार्बनला अजून एक कार्बन अटॅच झाला इथं, म्हणजे परत त्या कार्बनचे हायड्रोजन्स असणार CH3. बघा हा CH3 बल्कीनेस वाढला, परत हा आपण हायड्रोजन तुम्ही रिप्लेस केला कार्बननं, किंवा हा हायड्रोजन रिप्लेस केला कार्बननं, तर परत अनेक CH3 ग्रुप वाढेल, बल्कीनेस वाढेल. परत हा हायड्रोजन रिप्लेस केला तर परत एक ग्रुप वाढेल. म्हणजे टोटल ओव्हरऑल ह्या स्ट्रक्चरमध्ये बघा तुमचे किती बल्कीनेस वाढले, 3 बल्कियर ग्रुप वाढले, CH3 ग्रुप वाढला म्हणजे C 3 हायड्रोजन्स असे तुमचा बल्कियर ग्रुप वाढला. आता त्या मॉलिक्युल्सना काय होते, तिथं क्राउडिंग जास्त होतं आणि गर्दी जास्त होते किंवा स्टेरिक इफेक्ट तिथं क्रिएट होतो. मग तो स्टेरिक इफेक्ट मॉलिक्युल्सना गर्दी झाल्यामुळे काय होतं, तुमची रिॲक्शन स्लो होते. त्यामुळं जो SN2 मेकॅनिझम आहे ते काय करतात, जास्त प्रिफर कोण करतात तर प्रायमरी हॅलाइड्स. बघा प्रायमरी हॅलाइड प्रिफर करतात, सेकंडरी आणि टर्शरी हॅलाइड तिथं मोस्ट प्रिफर करत नाहीत, लिस्ट प्रिफर्ड असतात, जास्त रिॲक्शन त्याच्या होत नाहीत SN2 मेकॅनिझम. तेच याच्या ऑपोजिट कशासाठी SN1 मेकॅनिझमसाठी. SN1 मेकॅनिझममध्ये काय होतं, प्लेनर कार्बोकॅटायन तुमचा तयार होतो, आहे का इथं बघा दाखवला SN1 याच्यामध्ये प्लेनर कार्बोकॅटायन CH3 हे काय झालं प्लेनर कार्बोकॅटायन तुमचा दाखवला इथं. मग तो प्लेनर कार्बोकॅटायन जरी तुमचा बल्कीनेस वाढला तरी याच्यावर काही इफेक्ट होत नाही. जेवढा बल्कीनेस जास्त असेल तेवढी रिॲक्शन काय होते, याची इझिली रिॲक्शन होते, म्हणजे स्टेरिक जेवढा तुमचा इथे इफेक्ट वाढतो. म्हणून टर्शरी हॅलाइड बल्कियर ग्रुप इझिली त्या प्लेनमध्ये काय होतात ऍडजस्ट होतात. म्हणून टर्शरी हॅलाइड SN1 मध्ये काय करतात, जास्त मोर इझिली रिॲक्ट होतात. आणि इथं फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे की जेवढा तुमचा बल्कीनेस जास्त असेल तेवढं SN1 ला चांगलं असतं आणि ह्याला जेवढं बल्कीनेस कमी असेल तेवढं SN2 ला चांगलं असतं. म्हणून नेचर ऑफ सबस्ट्रेटमध्ये SN2 रिॲक्शनसाठी काय असणार आहेत, SN2 साठी प्रायमरी हॅलाइड्स आणि SN1 साठी टर्शरी हॅलाइड मोर रिॲक्शन देतात. इतकंच लक्षात ठेवा. टर्शरी हॅलाइड्स अंडरगो न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन बाय SN1 मेकॅनिझम. टर्शरी हॅलाइड काय होतात, अंडरगो न्यूक्लिओफिलिक सबस्टिट्यूशन बाय SN1 मेकॅनिझम टर्शरीसाठी, वाईल प्रायमरी हॅलाइड्स फॉलोज SN2 मेकॅनिझम. प्रायमरी हॅलाइड काय फॉलो करतात, SN2 मेकॅनिझम. सेकंडरी हॅलाइड्स, आता प्रायमरी आणि टर्शरी सांगितलं आपण, मग सेकंडरी हॅलाइड काय करतात, तर सेकंडरी हॅलाइड रिॲक्ट बाय आयदर ऑफ द मेकॅनिझम ऑर बाय मिक्स्ड मेकॅनिझम. म्हणजे एक तर दोन्हीपैकी एक, SN1 पण आणि SN2 पण दोन्ही पण मेकॅनिझम देतात सेकंडरी, किंवा दोन्हींचा मिक्स्ड मेकॅनिझम डिपेंडिंग अपॉन द एक्झॅक्ट कंडिशन. त्याच्यामध्ये जी कंडिशन तुम्ही वापरता म्हणजे जी रिॲक्शन कंडिशन असतं त्याच्यावर ते डिपेंड आहे, ते SN1 फॉलो करणार का SN2 फॉलो करणार, किंवा मिक्सर टाईपचं मेकॅनिझम देतं. पण एक तर लक्षात ठेवा SN1 मध्ये काय असतात, टर्शरी हॅलाइड्स असतात आणि SN2 मध्ये काय असतात, प्रायमरी हॅलाइड्स. नेक्स्ट फॅक्टर आहे न्यूक्लिओफिलिसिटी ऑफ द रिएजंट. आता न्यूक्लिओफिलिसिटी, आता न्यूक्लिओफाईल म्हणजे तुम्हाला माहिती आहे काय असतात, इलेक्ट्रॉन रिच स्पेसिस. बघा अ न्यूक्लिओफाईल इज अ स्पेसिस दॅट यूज इट्स इलेक्ट्रॉन पेअर टू फॉर्म अ बॉन्ड विथ कार्बन. आता हे काय दिले, इलेक्ट्रॉनवर जो NU मायनस असतो, मायनसवर तुमचा जो इलेक्ट्रॉन पेअर असते ते इलेक्ट्रॉन काय करतो, तो बॉन्ड कशासोबत तयार करतो, कार्बन सोबत. कारण कार्बन काय तुमचा डेल्टा पॉझिटिव्ह आपण म्हणतो, तो पार्शल पॉझिटिव्ह चार्ज क्रिएट करतो. त्यामुळे जो न्यूक्लिओफाईल आहे इलेक्ट्रॉन रिच स्पेसिस अटॅक्स ऑन इलेक्ट्रॉन डिफिशियंट स्पेसिस, म्हणून कार्बनवर ते काय करतं, अटॅक करतं. म्हणून अ न्यूक्लिओफाईल इज अ स्पेसिस दॅट युजेस इट्स इलेक्ट्रॉन पेअर टू फॉर्म अ बॉन्ड विथ कार्बन. कार्बन सोबत ते काय करतं, बॉन्ड तयार करतं. न्यूक्लिओफिलिक कॅरेक्टर ऑफ एनी स्पेसिस इज एक्सप्रेस्ड इन इट्स इलेक्ट्रॉन रिलीजिंग टेंडन्सी.
न्यूक्लिओफिलिक कॅरेक्टर काय एक्सप्रेस करतं किंवा कुठल्या पण एखाद्या स्पेसिसचं जर न्यूक्लिओफिलिक कॅरेक्टर असेल तर ते काय करतं, इलेक्ट्रॉन रिलीजिंग टेंडन्सी, त्याच्यातले इलेक्ट्रॉन काय होतात, रिलीज होतात. जे मायनस चार्ज दाखवतो आपण ते इलेक्ट्रॉन रिलीज होऊन काय करतं, ते बॉन्ड तयार करत असतं. विच कॅन बी कोरिलेटेड टू इट्स स्ट्रेंथ ॲज लेविस बेस. हे कशाशी कोरिलेटेड आहेत तर लेविस बेसेस, म्हणजे ते AlCl3 वगैरे जे लेविसचे बेसेस आहेत. तुम्हाला माहिती आहे लेविस बेसेस म्हणजे काय म्हणतो आपण, इलेक्ट्रॉन पेअर डोनेट, जे इलेक्ट्रॉन पेअर डोनेट करतात त्यांना म्हणतात लेविस बेसेस, आणि जे ॲक्सेप्ट करतात त्यांना ॲसिड म्हणतात. त्याच्या डेफिनेशन्सवर आहे. मग ते विच कॅन बी कोरिलेटेड टू इट्स स्ट्रेंथ ॲज लेविस बेसेस. अ मोर पॉवरफुल न्यूक्लिओफाईल अटॅक्स द सबस्ट्रेट फास्टर. आता एखादा पॉवरफुल न्यूक्लिओफाईल आहे म्हणजे एकदम स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल आहे, तो काय होतं, फास्टली रिॲक्ट होतो. बघा एखादा स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल आहे, अ मोर पॉवरफुल न्यूक्लिओफाईल अटॅक्स द सबस्ट्रेट फास्टर. तर हे कळतं आपल्याला, जो एखादा स्ट्रॉंग असेल किंवा जास्त रिॲक्टिव्ह असेल, पॉवरफुल असेल, तो अटॅक्स द सबस्ट्रेट फास्टर अँड फेवर्स SN2 मेकॅनिझम. फास्टर होतं, जिथं फास्ट असतं तिथं काय होतं, SN2 मेकॅनिझम म्हणजे वन स्टेप मेकॅनिझम. हायड्रॉक्सिल आयन वगैरे आपण बघितलं OH-. जो फास्टर न्यूक्लिओफाईल असतो, पॉवरफुल किंवा स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल असतो, तो काय होतं, फास्ट सबस्ट्रेटवर अटॅक करतो आणि रिॲक्शन काय करतो, फास्ट देतो. म्हणजे फेवर काय करतो, SN2 मेकॅनिझम करतो. कारण SN2 काय वन स्टेपमध्ये होतं, तिथं काय स्लो स्टेपची गरज नाही. जर स्लो असेल, बघा द रेट ऑफ SN1 मेकॅनिझम इज इंडिपेंडंट ऑफ द नेचर ऑफ द न्यूक्लिओफाईल. आता SN1चा जो मेकॅनिझम आहे आपण बघितलं होतं, इंडिपेंडंट ऑफ नेचर ऑफ न्यूक्लिओफाईल, कारण त्याचा रेट कशावर डिपेंड असतो, तर फक्त जो तुमचा सबस्ट्रेट आहे टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड त्याच्यावरच डिपेंड होता. OH- वर डिपेंड नव्हता तिथं रेट, कारण फर्स्ट ऑर्डर कायनेटिक्स होतं तिथं. स्लो स्टेपवर डिपेंड असतं, त्यामुळे पहिल्या स्टेपमध्ये तुमचा फक्त कार्बोकॅटायन तयार होतो. त्याच्यासाठी आपण फक्त टर्शरी ब्युटिल ब्रोमाइड यूज केलं होतं. त्यामुळं SN1 मेकॅनिझमचा रेट काय असतो, तो इंडिपेंडंट ऑफ द न्यूक्लिओफाईल, तो न्यूक्लिओफाईलवर डिपेंड नसतो. पण SN2चा रेट काय असतो, एक तुमचं सबस्ट्रेट म्हणजे मिथिल ब्रोमाइड पण आणि हायड्रॉक्सिल आयन दोन्हीवर डिपेंड आहे. म्हणून जेवढा जास्त स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल असेल, पॉवरफुल किंवा स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल असेल, तो काय करतो, फास्ट सबस्ट्रेटवर अटॅक करतो आणि SN2 मेकॅनिझम दाखवतो. बघा न्यूक्लिओफाईल डज नॉट रिॲक्ट इन अ स्लो स्टेप ऑफ SN1, कारण याच्यावर डिपेंड नसतो न्यूक्लिओफाईलवर, तेच दिले त्यांनी कारण स्लो स्टेपमध्ये तो पार्टिसिपेट करत नाही. इट वेट स्टील द कार्बोकॅटायन इंटरमिजिएट इज फॉर्मड अँड रिॲक्ट फास्ट विथ इट. मग ते न्यूक्लिओफाईल काय करतो, वेट करतो जोपर्यंत कार्बोकॅटायन तयार होत नाही. एकदा का कार्बोकॅटायन तयार झाला SN1मध्ये, एकदा का कार्बोकॅटायन तयार झाला तर त्या कार्बोकॅटायन रिॲक्टिव्ह असतो, त्यामुळे तो कार्बोकॅटायनवर इझिली अटॅक करतो. त्यामुळे तो त्याच्यासाठी तोपर्यंत वेट करू शकतो. म्हणून त्याच्यावर काय असतं, ते इंडिपेंडंट ऑफ SN1 मेकॅनिझम, इंडिपेंडंट ऑफ न्यूक्लिओफाईल. A negatively charged nucleophile is more powerful than conjugate acid. आता निगेटिव्हली चार्ज न्यूक्लिओफाईल असतील, जसं की OH- वगैरे जे न्यूक्लिओफाईल आहेत ते काय असतात, मोर पॉवरफुल म्हणजे एकदम स्ट्रॉंग असतात दॅन स्ट्रॉंग ॲसिड. फॉर एक्झाम्पल RO- इज अ बेटर न्यूक्लिओफाईल दॅन ROH. आता RO- जे निगेटिव्हली चार्ज आहे, O- इज अ बेटर म्हणजे स्ट्रॉंग न्यूक्लिओफाईल दॅन ROH. तर बघा व्हेन, फक्त डू यू नो मध्ये फक्त लक्षात ठेवा तुमच्या एक्स्ट्रा नॉलेजसाठी. when donor atoms are from same period of the periodic table. आता डोनर ॲटम जे डोनेट करणार आहेत, इलेक्ट्रॉन्स पेअर किंवा काय डोनेट करणार आहेत, ते सेम पिरियड, म्हणजे आता पिरियड तुम्हाला माहिती आहेत, पिरियडिक टेबलमधले जे आपले पिरियड्स आहेत ते सेम पिरियडमध्ये असतील तर न्यूक्लिओफिलिसिटी डिक्रीजेस फ्रॉम लेफ्ट टू राईट. न्यूक्लिओसिटी कुठून कुठे डिक्रीज होते, लेफ्ट टू राईट इन अ पिरियड. फॉर एक्झाम्पल H2O इज अ पॉवरफुल न्यूक्लिओफाईल दॅन NH3. H2O इज, आता न्यूक्लिओफिलिसिटी फक्त सेम पिरियडमध्ये असले ते, तर सेम पिरियडमधले काय होतं, कुठून कुठे होतं, लेफ्ट टू राईट काय होते, डिक्रीज होत जाते. सो द H2O इज अ लेस पॉवरफुल न्यूक्लिओफाईल दॅन NH3, म्हणजे स्ट्रॉंग कुठला असणार आहे, NH3 हा न्यूक्लिओफाईल काय स्ट्रॉंग आहे. वेन डोनर ॲटम्स आर फ्रॉम सेम ग्रुप, एकाच ग्रुपमधले असतील, वेन डोनर ॲटम्स आर फ्रॉम सेम ग्रुप इन द पिरियडिक टेबल, न्यूक्लिओफिलिसिटी इन्क्रीजेस डाऊन द ग्रुप. जसं तुम्ही खाली याल, डाऊन द ग्रुप याल, तसं न्यूक्लिओफिलिसिटी काय होते, वाढत जाते. फॉर एक्झाम्पल I- इज अ बेटर न्यूक्लिओफाईल दॅन Cl-. हॅलोजनच्या बाबतीत दिले, जो आयोडीन आहे हा बेटर न्यूक्लिओफाईल दॅन क्लोरीन. लास्ट फॅक्टर आहे सॉल्व्हंट पोलॅरिटी, म्हणजे फॅक्टर्स अफेक्टिंग मधला. आता फर्स्ट आपण काय बघितला, नेचर ऑफ द सबस्ट्रेट, त्यानंतर न्यूक्लिओफिलिसिटी ऑफ द रिएजंट म्हणजे जो न्यूक्लिओफाईल आहे त्याच्याबद्दल बघितला, आणि लास्ट आहे सॉल्व्हंट पोलॅरिटी, म्हणजे जे तुम्ही सॉल्व्हंट त्याच्यामध्ये यूज करणार आहे रिॲक्शनसाठी त्याच्यावर डिपेंड आहे हा. SN1 मेकॅनिझम प्रोसीड वाया फॉर्मेशन ऑफ कार्बोकॅटायन इंटरमिजिएट. आता तुम्हाला मगासपासून मी तेच सांगते, SN1 रिॲक्शनमध्ये काय तयार होतं, तर पहिल्यांदा कार्बोकॅटायन इंटरमिजिएट तयार होतो. अ गुड आयोनायझिंग सॉल्व्हंट, ज्याच्यामध्ये आयन सेपरेट होतात, अ गुड आयोनायझिंग सॉल्व्हंट, पोलर सॉल्व्हंट स्टॅबिलाइज द आयन्स बाय सॉल्वेशन.
ह्याच्यामध्ये काय होतं, गुड आयोनायझिंग सॉल्व्हंट, पोलर सॉल्व्हंट, काय काय बघा कंडिशन आहेत. गुड आयोनायझिंग सॉल्व्हंट, पोलर सॉल्व्हंट, स्टॅबिलाइज द आयन्स बाय सॉल्वेशन, सॉल्वेशन ऑफ कार्बोकॅटायन इज रिलेटिव्हली पुअर, सॉल्वेशन ऑफ कार्बोकॅटायन इज रिलेटिव्हली पुअर अँड सॉल्वेशन ऑफ अनायन इज पर्टिक्युलरली इम्पॉर्टंट. आता कॅटायन आणि अनायन म्हणजे आता कार्बोकॅटायन हा कॅटायन आहे आणि अनायन आहे, तुम्हाला माहिती आहे दोन पॉझिटिव्ह चार्ज असतं, आपण त्याला कॅटायन म्हणतो. मग त्या कॅटायनचं सॉल्वेशन ऑफ कार्बोकॅटायन इज रिलेटिव्हली काय असतं, पुअर असतं अँड सॉल्वेशन ऑफ अनायन इज पर्टिक्युलरली इम्पॉर्टंट. मग सॉल्वेशन अनायनचं काय होतं, सॉल्वेशन त्यामध्ये इम्पॉर्टंट असतं. अनायन्स आर सॉल्वेटेड बाय हायड्रोजन बॉन्डिंग सॉल्व्हंट. मग आता हे अनायन्स जे असतात म्हणजे निगेटिव्हली चार्ज स्पेसिस असतात, अनायन्स सॉल्वेटेड कशाने सॉल्वेट होतात, हायड्रोजन बॉन्डिंग सॉल्व्हंट्स. आता जे हायड्रोजन बॉन्ड असतात ज्याच्यामध्ये त्या बॉन्डनं काय होतात ते सॉल्व्हंट सॉल्वेटेड होतात म्हणजे ते सॉल्युशनमध्ये डिझॉल्व्ह. अनायन्स आर सॉल्वेटेड बाय हायड्रोजन बॉन्डिंग सॉल्व्हंट्स दॅट इज प्रोटिक सॉल्व्हंट. आता हायड्रोजन ज्याच्यामध्ये असतं हायड्रोजन बॉन्डेड सॉल्व्हंट, हायड्रोजन बॉन्डिंग सॉल्व्हंट असतात त्यांना म्हणतात प्रोटिक सॉल्व्हंट. ज्याच्यामध्ये हायड्रोजन बॉन्ड असतो त्याला म्हणतात प्रोटिक सॉल्व्हंट आणि ज्याच्यामध्ये हायड्रोजन बॉन्ड नसतो त्यांना म्हणतात अप्रोटिक सॉल्व्हंट. हे टाईप आहेत प्रोटिक, अप्रोटिक. ज्याच्यामध्ये हायड्रोजन बॉन्ड असेल त्या सॉल्व्हंटला म्हणायचं प्रोटिक सॉल्व्हंट्स. दस SN1 रिॲक्शन प्रोसीड्स मोर रॅपिडली इन प्रोटिक सॉल्व्हंट दॅन अप्रोटिक सॉल्व्हंट. आता बघा SN1 रिॲक्शन, आता ही आपल्याला हा मेन पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. द SN1 रिॲक्शन प्रोसीड्स मोर रॅपिडली म्हणजे एकदम फास्ट रिॲक्शन कशामध्ये होतं, प्रोटिक सॉल्व्हंटमध्ये. SN1 साठी कार्बोकॅटायन तयार होतो त्यामुळं ते तिथं प्रोटिक सॉल्व्हंट लागतात. SN1 रिॲक्शन प्रोसीड्स मोर रॅपिडली इन प्रोटिक सॉल्व्हंट दॅन अप्रोटिक सॉल्व्हंट. अप्रोटिक सॉल्व्हंटमध्ये होत नाही, प्रोटिक सॉल्व्हंटमध्ये मोर इझिली होतं किंवा रॅपिडली होतं म्हणजे ज्याच्यामध्ये हायड्रोजन बॉन्ड असतो असे सॉल्व्हंट. पोलर प्रोटिक सॉल्व्हंट युजली डिक्रीज द रेट ऑफ SN2 रिॲक्शन. आता रिव्हर्सच्या SN2 असणार आहे. द पोलर प्रोटिक सॉल्व्हंट युजली डिक्रीज द रेट ऑफ SN2 रिॲक्शन इन द रेट डिटर्मिनिंग स्टेप ऑफ SN2 मेकॅनिझम, सबस्ट्रेट ॲज वेल ॲज न्यूक्लिओफाइल इज इन्व्हॉल्व्ड. कारण रेट डिटर्मिनिंग स्टेपमध्ये ही का डिक्रीज करतं तर दोन्ही स्टेप असतात, सबस्ट्रेट पण आणि न्यूक्लिओफाइल पण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतं. अ पोलर सॉल्व्हंट स्टॅबिलाइज न्यूक्लिओफाइल. पोलर सॉल्व्हंट काय करतं, न्यूक्लिओफाइलला स्टॅबिलाइज करतं. वन ऑफ द रिॲक्टंट म्हणजे जर पोलर सॉल्व्हंट असेल तर पोलर म्हणजे काय म्हणतो आपण, चार्जेस सेपरेट होतात. मग त्यामुळे ते पोलर सॉल्व्हंट काय करतं, जो तुमचा न्यूक्लिओफाइल आहे त्याला काय करतं, स्टॅबिलाइज करतं म्हणजे न्यूट्रलाइज करतं. स्टॅबिलाइज द न्यूक्लिओफाइल वन ऑफ द रिॲक्टंट बाय सॉल्वेशन. द सॉल्व्हंट डिॲक्टिवेट्स द न्यूक्लिओफाइल बाय स्टॅबिलायझिंग इट. मग सॉल्व्हंट काय करतं, डिॲक्टिवेट करतं म्हणजे त्याला स्टॅबिलाइज केलं. आता स्टेबल जर रिॲक्टिव्ह असेल तरच ते इझिली रिॲक्ट होईल. जर तुम्ही त्याला स्टेबल केलं किंवा स्टॅबिलाइज केलं तर ते काय होतं, डिॲक्टिवेट होतं, त्याची ॲक्टिव्हिटी निघून जाते. म्हणून द सॉल्व्हंट डिॲक्टिवेट्स द न्यूक्लिओफाइल. ते सॉल्व्हंट काय करतं, डिॲक्टिवेट करतं. म्हणजे आता समजा आता पोलर सॉल्व्हंट म्हटले म्हणजे समजा आता H2O जर घेतला आपण तर काय असणार आहे, HOH असे चार्जेस सेपरेट होणार सॉल्व्हंट. मग त्या सॉल्व्हंटमध्ये एक डेल्टा पॉझिटिव्ह डेल्टा निगेटिव्ह चार्ज येतो. मग तुमचा न्यूक्लिओफाइल काय असतो, मायनस असतो. मग तो मायनस कशावर अटॅक करणार आहे, जो त्यातला तो पोलर सॉल्व्हंटमधला पॉझिटिव्ह चार्ज आहे. मग त्याच्यात ते काय अटॅक करून काय करतं, त्याला डिस्टॅबिलाइज करतं. ते सॉल्व्हंटच त्याला डिस्टॅबिलाइज करून टाकतं. त्यामुळे ते काय होतं, डिॲक्टिवेट होतं. म्हणून द सॉल्व्हंट डिॲक्टिवेट द न्यूक्लिओफाइल बाय स्टॅबिलायझिंग इट. हेन्स अप्रोटिक सॉल्व्हंट्स ऑर सॉल्व्हंट्स ऑफ लो पोलॅरिटी विल बी फेवर्स द SN2 मेकॅनिझम. मग अप्रोटिक सॉल्व्हंट लागतील कशासाठी, SN2 मेकॅनिझमसाठी. अप्रोटिक सॉल्व्हंट्स और सॉल्व्हंट्स ऑफ लो पोलॅरिटी विल बी फेवर SN2 मेकॅनिझम. आता समजलं का बघा, प्रोटिक आणि अप्रोटिक. प्रोटिकमध्ये फक्त तुमचा हायड्रोजन बॉन्ड असतो जसं की H2O, या हायड्रोजन आणि ऑक्सिजन बॉन्ड असतो. अप्रोटिकमध्ये काय असणार आहे, तुमचे दुसरे बॉन्ड असतात. जर तुम्ही SN2 साठी प्रोटिक सॉल्व्हंट यूज केला म्हणजे H2O यूज केला तर काय होणार, HOH. पोलर सॉल्व्हंट असतात त्यामुळे त्याच्यामध्ये चार्जेस सेपरेशन होतात, डेल्टा पॉझिटिव्ह डेल्टा निगेटिव्ह. जर H+ आणि OH- मायनस झालं तयार तर काय होतं, तुमचा जो NU- असतो तो कशावर अटॅक करतो, जो तुमचा H+ आहे त्याच्यावर अटॅक करतो आणि त्याला स्टॅबिलाइज करून तो H+ त्या NU- काय करतो, स्टॅबिलाइज करून टाकतो. त्यामुळं त्याला स्टॅबिलाइज केल्यामुळे तुमची रिॲक्शनच पुढे होत नाही, रिॲक्शन काय होते, स्लो होते. म्हणून SN2 मेकॅनिझमसाठी अप्रोटिक सॉल्व्हंट यूज करतात आणि SN1 मेकॅनिझमसाठी प्रोटिक सॉल्व्हंट यूज करतात. आता बघा 3 फॅक्टर झालेले आहेत. आजचं लेक्चर आपण इथंच स्टॉप करतोय. नेक्स्ट लेक्चरला आपण याचा पुढचा पार्ट स्टडी करूया. थँक्यू.